श्री महाशिवरात्रीचा अध्याय. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेतात्वा हास्य करुण, भलत्यामिषे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान, संघटता स्वर्ण करी की. न कळता प्राशुले अमृत, परी अमर करी की यथार्थ. औषध नेनता भक्षित, परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वताद्भूत, नेनता बाळकाकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत, परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण, शिवस्मरण घडो का. हे व्यर्थ का हका फोडिती, शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती, हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी, परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतेने करता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानोनी ब्राह्मण, संतर्पण करी सदा. ऐशी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय बोहरी महत पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन, येथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्रजन्मीचे पाप संपूर्ण, भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य, त्यांच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाली घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन, मध्यानी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण, महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्व काळ वाळून, शिवरात्री वरुणी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्यांच्या पुण्यासी पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करिताती. यधर्थी सुरस कथा बहुत, शौनकादिका सांगे सूत. ती श्रोते ऐकावी सावध चित्त, अत्याधरे करुणिया. तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस, मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्री वासी एक व्याध, मृग पक्षी घातक परम निश्चिध. महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुतेने. धनुष्य बाण घेऊनी करी, पारधीस चालला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी, कवचलेत हरित वर्ण. करी गोधांगुली त्राण, आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले. तव तो महाशिवरात्रीचा दिन, यात्रा आलीच होकडून. शिव मंदिर शृंगारून, शोभा आणली कैलासींची. शुद्ध रजत गट वर्ण, देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण, रत्न जडित कळस तळपताती.
मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग अभिषेक धारा भंग विप्र धरिती रुद्र घोषे एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दस दिशा दुमदुमल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव शशी मुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी एव चतुर्विध वाद्य नाना परी भक्त वाजविती आनंदे तो तेथे व्याध पातला समोर विलौकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलला विनोदे ते मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून आत दगड बाहेर पाषाण देव पण येथे कैंचे उत्तमान्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण ऐशा चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर सहज सव्य घालुनी शिव मंदिर घोर कांतार प्रवेशला वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष आघाध झडत सर्व चालले घोरांदर सेवतावन नाढळतीच जीव लघु दारुण तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला विगत धवा जेवी कामिनी ते विन शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उड्डगणी परिपतीहीन रजनी ते जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्त्र किरण उड्डगणे मागे झळकती असो ऐशी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर आघाद दृष्टी देखिले शोधिता अनेक संपत्ती सौभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी तटी बिल्व वृक्ष गगनी शोभाये मान पसरला योग भ्रष्ट कर्म भूमीस पावती जनन तेवी बिल्व डहाळी गगनी होऊन भूमीस लागल्या येऊन माझी रवी शिशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून कानाडी ओढणी सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडवणी टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला पर्णानाथ व्याधास उपवास जागरण घडत सायास न करीता अनायासे वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर मने वेळोवेळा पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले एक याम झाली रजनी तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ती गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी व्याध तिये लक्षिला दुरुण कृतांतवत परम दारुण आकर्ण ओढिला बाण देखोन या हरणी बोलतसे म्हणे महापुरुषा अन्यायाविन काम जबरी लाविला बाण मी तव हरिणी आहे गर्भिणी वध तो वाण करावा उदरात गर्भ सूक्ष्माज्ञान वधिता दोष तुझ दारुण एक रथ भरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधिलिया शत बस्त वधिता एक वृषभहत्येचे पातक शत वृषभते गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे शत गोहत्येचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण
शत ब्रह्महत्याचे पातक जाण. एक स्त्री वधिलिया शत स्त्रियाहुनी अधिक. एक गुरुहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख. एक गर्भिणी वधिलिया तरी अन्याय नसता ये अवसरी. मज मारिसी कावणांतरी व्याध म्हणे कुटुंब घरी. उपवासी वाट पाहत मीही आजी निराहार. अन्न नाही चाणो मात्र परी मृगी होणी सुंदर. गोष्टी वदसी शास्त्रीच्या मज आश्चर्य वाटते पोटी. नरायशा सांगसी गोष्टी तुझ देखोनी या दृष्टी. दया हृदयी उपजतसे पूर्वी तू होतीस कोण. तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी महाप्रयत्ने करोनिया. त्या माझी मी रंभा चतुर मज देखुनी भुलती सुरवर. नाना तपे आचरुनी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कृपा कटाक्ष जाळे पसरून बांधले निर्जराचे मनमीन. माझे अंग श्वासावे धुण मुनी ब्रह्मर धावती. माझे गायन ऐकावयास सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपेन माणी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधा पान करू लागले मध्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण सूर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृगेसी गेला तो आसूर. त्या दुष्टा संगे अपरणावर भजन पूजन विसरले. मनासायसे वाटले पूर्ण असुर गेला मृगे लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमण गजामात परमक्षोभुनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्यू लोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्यासुर माझे भजनी असावध सर्वदा. तोही मृग होणी सत्य तुम्हासीस होईल रत. ऐक व्याधा सावध चित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सचिदानंदा कर्माध्यक्षा. दक्ष मख दलना सर्व साक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप बदला पय फेन धवल. 12 वर्ष भरता तात्काळ पावाल माझे अपदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्मावणी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीपासे. तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्वरे ते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसे मृगी बोलली सावध चित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तो गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मजन वाटे. नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आत्ता. महत्पापे उच्चारुण शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दिनवदन वाहता नायका ते. ब्राह्मण कुळी उपजोन जोन करी वेदशास्त्राध्यायन. सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न गुरु निंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिदले जे ब्रह्मवृंदा हिरोणी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत्य निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडोनिया.
देवालया माझी जाऊन हरी कथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊणी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारासी करीती वियोग. ते नपुसक होणी अभाग्य उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत तो जगपुरुष भक्षक काग होत. शिष्यांची विद्या सोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षत्रीच्या गायी वळून आणती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. व्रथा करी साधू छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत भ्रतारासी अभेरीत. धनधान्या सोनी वंचित त्या वाघोळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती. तेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगणा. ज्या भ्रतारासी निर्भस्थिती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊन ऐके तत्वता. त्यांची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तयंते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. येती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊन गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुद्री पडती पत्नी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवांच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मिनी पुत्रिक होती. ज्या रांधीता अन्न चोरुणी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदान्न घालून आपण भक्षिती षड्रस पक्वान्न त्यांचे गर्भ पडती गळून आपोलिया कर्मवशे. जो माता पित्याशी छिनवीत तो ये जन्मी मरकट होत. सासू श्वशुरा सुष्णा गांजीत तरी बाळकण वाचेती येचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतून तरीही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐशी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आत्ता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदाशी तत्वता पुण्यवंता जाशील. उदक पान करुणी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडोनिया. 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळी होणी सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडिली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पाथली ते तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐकये समयी मज कामानळे पिडिले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही परतुनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवगार. गुरु निंदक मद्यपाणी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्ताशी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अभेरी माझे शिरी ती पापे.
धन धान्य आसुनी पाही, पती लागी शिनमी म्हणे नाही. पती सांडुनी निजे परग्रही, ती पापे माझिया माथा. पुत्र शुष्णा सन्मार्गे वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जय वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून अनाचार करीती, ते घुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित. त्याचा ग्रहभंग होत, जन्म जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतघ्न जंत झाला, पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेऊनी, स्त्री भोग करी ते दिनी. तो स्वान शुकर येऊनी, उपजेल निसंशये. व्यवहारी दहात बैसोन, खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वजनरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून, एकीचेच राखे जो मन. तो गोचिड होय जाण, सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदावशक, सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंध्या होऊन. देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा. अपराधावीन स्त्री गांजित आहे, त्यांचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यांसी जो होय निर्भीतसता. तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणोक्षणी. जो ब्राह्मणासी दंड मारी, त्यांची व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतासी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. सुतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणाशी आशा लावून, चाळविने दी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत, आणि दरिद्र्याचे लग्न मोडीत. तरी स्त्री ससल राहे पोटात, वंध्या निश्चित संसारी. जैने ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितियास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित, तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेस भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे.
जो पारधी बहुजीव संवारी तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो पजताची मृत्यू पावे. नित्यात्वार विवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी वृदती निर्धार त्यास हसता निपुत्रक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वरे ते पतीस भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पै. व्याध म्हणत शंकोण म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वरे ग्रास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण. त्यासी पुसून येतो मी शपथ ऐके त्वरित. कीर्तन करीती प्रेमळ भक्त तो कथारंग मोडिता निर्वंश होत. ते पाप सत्य मम माथा ब्रह्म कर्म वेदोक्त. शूद्र निजांगा चोरत तो आधम नरकी पडत. परधर्म आचरता तीर्थयात्रेसी विघ्ने करी. वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी तरी सर्वांगी व्रण घोरी. नरकी पडे कल्पपर्यंत शास्त्रकोशी नाही प्रमाण. कुट कविता करी शूद्र लक्षूण हरिती ब्राह्मणाचा मान. तरी संतान तयाचे न वाढे हरी दिनी शिवदिनी उपोषण. विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण तरी हस्तपाद क्षीण होती त्यांची निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मात्र द्रोही त्यासी व्याधी भरे पित्रद्रोही पिशाचे विचरे. गुरुद्रोही तात्काळ मरे भूत प्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जैविती त्यास जो हासे दुर्मती. त्यांचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रासाद भंग लिंग भंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा उभेरी पंडू रोग होय तेथे. एक मित्र द्रोह विश्वासघात करीती. मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवद गोवदन वारिती अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण वैसवणी बाहेरी उत्तमान्न जैवी गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती. एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी नागविती. एक संताचा करीती अपमान. एक करीती गुरुछळन. एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोषारोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी. शिव कीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एकातिवादक छळक जाण ते पिशाचे योनी पावती. एक देवाचरणी वीट येत ब्राह्मण पुजावया कंटाळत. तीर्थप्रसाद अभ्येरीत त्याच्या खुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी कंठ सद्गदित अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकीतसे. चौप्रहराच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मी
जन्मीची पापे निर्धारी, मुळी होणी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत. रक्तवर्ण शोभा दिसत, तेची कुमकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळाशी स्थन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरीत, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत, शपथ करुणी जाये तो. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक. गो ब्राह्मणांचे कोडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्रा विघडता एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखुनी, खाली न करीती कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन, येम कर चरण छेदित यांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला से रोख. साधू सन्माने मानती दुःख, त्यास नेत्र रोग तिडकान सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चित शेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पित्यासी ताडित, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन नवेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन, दुसदुषित बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेने रीता दवडिला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवणी घातला बाहेरी. त्या होनिया दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकून, पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून, बाळाशी स्तन देऊन येई. ऐसे ऐकूनी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करोनिया. बाळे स्थणी लावणिया, तृप्त केली ती येणे. वडील झाली प्रसूत, दुसरी पतींची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आत्ता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसा सहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणते त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नैनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जीने माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आत्ता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शोपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत त्यांचे तेज, दिक्क चक्रा माजीन समाये. दिव्य वाद्य वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परीस झगटता लोह होय स्वर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावले दिव्य शरीर, तीही विमानी वारुढली समग्र. व्याधांची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याधनेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खाणी, रसभरीत बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐको
दाखवत दिनरजनी ब्रह्मानंदे करोनिया धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत जे हे पठन करीती सावध चित्त धन्य पुण्यवंत नरतेची सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत निंदकासुर कुतर्की बहुत त्यास प्राप्त कैचे हे कैलासनाथ ब्रह्मानंद तयांचे पद कल्हार सुगंध तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालीत शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जनाखंड द्वितीयाध्याय गोड हा श्रीरस्तु श्री सांब सदा शिवार्पणमस्तु नमः पार्वती पते हर हर महादेव हरये नमः हरये नमः हरये नमः ओम शांती शांती शांती।